अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी। पाहूया काही ठळक वृत्त। जामनेर तालुक्यातील पळासखेडा मिराचे येथे जगाला स्वच्छतेचा संदेश देणारे राष्ट्रसंत संत गाडगेबाबा यांच्या जयंतीनिमित्त गावातील सर्व नागरिकांनी एकत्रित येत गावातील घाण साफ करून गाव स्वच्छ केले, तसेच गाडगेबाबा यांच्या जयंतीनिमित्त भजनी मंडळामार्फत टाळ मृदुंगाच्या सुरात सकाळी गावातून मिरवणूक काढण्यात आली। जळगाव येथील राहुल गांधी विचार मंचातील ईश्वर मोरे यांच्या हस्ते गाडगेबाबा यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले। या जयंतीनिमित्त समस्त गावकऱ्यांच्या वतीने महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले होते। याप्रसंगी शिवराम पाटील, रमेश लिंगायत, श्याम वाघ, अरुण पाटील, भास्कर जुनागडे, राकेश वाघ, जनार्दन पवार, जेबीएन महाराष्ट्र न्यूजचे संचालक किरण सोनवणे, मालती जुनागडे आदी मान्यवर, तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि गाडगे महाराज उत्सव समितीचे सभासद तसेच गावकरी उपस्थित होते। आई का माही नमा गुरी वाने
राष्ट्र संत गाडगे महाराज की जय। गोपाला गोपाला देव निरंजन गोपाला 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 देव निरंजन गोपाला। राष्ट्र संत संत गाडगे बाबा यांचा आज जयंती दिवस आणि यांच्या स्मरणात राहण्यासाठी आम्ही वेशभूषा केलेले जनागडे बाबा हे नेहमी या ठिकाणी त्यांची वेशभूषा करून पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरतात। एवढंच नव्हे तर नवीनच येणाऱ्या संत गाडगे बाबा यांच्या चित्रपटातसुद्धा ते काम करतायत। अनेक सिरियल्समध्ये त्यांनी काम केलेलं आहे। असे महा कलाकार अशा महासंताच्या वेशेमध्ये या पळसखेड्यामध्ये आलेले आहेत। आणि पळसखेड्या एक छोटंसं जरी गाव असलं पण आते संत गाडगे महाराज यांनी जे उपदेश दिलेला आहे त्याचा संदेश देण्यासाठी या पळसखेड्यामध्ये आम्ही आलेलो आहोत। आणि गाडगे बाबा यांचे संदेश प्रत्येक जनतेपर्यंत पोहोचतील अशी आशा ठेवतो आणि थांबतो। धन्यवाद। माय बापा हो तुम्ही माय बोलणं ऐका। मी वाईट सांगत नाही कोणाले। आणि माय बाप हो मुलांचं शिक्षण करा शिक्षण करा। एखादी लुगडं कमी घ्या त्याला ठिगड लावा आणि मुलांचं शिक्षण करा आणि माणुसकीला जागा। वीस फेब्रुवारी आज चा दिवस राष्ट्रसंत महामानव गाडगे बाबा यांची जयंती संपूर्ण भारतभरात आज साजरी होत आहे। की आपल्या मुलांना तुम्ही शिकवा, आपल्याला फाटके कपडे असतील तरी चालेल, पण मुलांचं शिक्षण करा। शिक्षण ही वाघिणीचं दूध आहे। शिक्षणामध्ये जी ताकद आहे ती गाडगे बाबा सांगून गेले आपल्याला। गाडगे बाबांचं जन्मगाव ऋणवचन सॉरी शेलगाव आणि बाबांची कर्मभूमी ऋणवचन त्या ठिकाणी बाबांची यात्रा जवळजवळ एक महिना चालत असते। बाबांचे भक्त अनेक जातीचे त्या ठिकाणी येतात आणि आपल्या आपल्या परीने त्या ठिकाणी अन्नदान वस्त्रदान अशा पद्धतीने त्या गाडगे बाबांच्या कर्मभूमीमध्ये यात्रा साजरी होते आणि भक्तांचं ऋणवचन या ठिकाणी आपलं ऋण फेडण्यासाठी संपूर्ण जाती धर्माचे लोक त्या ठिकाणी जमा होतात। अशा पद्धतीने बाबांचं कार्य या जगामध्ये स्वच्छताचा अभियान जो दिला असेल तो गाडगे बाबांनी दिला। त्या टायमाला महाराष्ट्र सरकारमध्ये आरारावा पाटील मंत्री असताना संत गाडगे बाबा स्वच्छता अभियान असं त्यांनी नाव दिलं। आणि मित्रांनो आजपर्यंत बाबांचं कार्य हे संपूर्ण जगभरात संपूर्ण लोकांना माहिती आहे। अशा पद्धतीने बाबांची जयंती साजरी करणे म्हणजे नुसत मिरवणुका काढून या गोष्टी नाही, तर आपण चांगला उद्देश घेतला पाहिजे। बाबांचे विचार आपल्या घराघरापर्यंत पोहोचले पाहिजे। गाडगे बाबा काय आहे हे संपूर्ण समाज बांधवांना नाही तर पूर्ण जगातल्या लोकांना कळलं पाहिजे। अशा पद्धतीने मी आपल्याला सांगतो जय गोपाला जय गाडगे बाबा। आज राष्ट्रसंत गाडगे बाबांची जयंती आहे। विशेष करून संपूर्ण भारतभरात मनवले जात आहेत पण आमचं पळसखेडे मिराची या ठिकाणी विशेष असा एक कार्यक्रम घेतला आहे। बाबांच्या काळामध्ये जो आमचा ग्रामीण समाज जो होता कष्टकरी समाज शेतकरी समाज हा समाज मागे का पडला याचा अभ्यास बाबांनी केला की याच्यात शिक्षणाचा अभाव आहे आणि स्वच्छतेचा अभाव आहे। शिक्षणाच्या अभावामुळे सरकार दरबारी आम्हाला अपील करता येत नाही आणि प्रशासनात सहभागी होता येत नाही ही बाबांची खंत होती। आणि म्हणून बाबांनी शिक्षणाकडे जास्त जोर द्यायला लावला आणि ग्रामीण भागातील मुलांना शाळेकडे पाठवण्यासाठी पालकांना प्रवृत्त केलं। त्याचप्रमाणे रोगराईचं प्रमाण ग्रामीण भागात खूप होतं, इतके डॉक्टर नव्हते दवाखाने नव्हते। मग बाबांनी ओळखलं की इलाज तर होत नसेल सुजा नसेल तर किमान प्रतिबंध उपाय म्हणून त्यांनी स्वच्छतेकडे जास्त लक्ष दिलं, लोकांना जागरूक केलं। इतकं जागरूक केलं की मला असं वाटतं की बाबांच्या कार्याचं फळ म्हणून आमच्या या महाराष्ट्रामध्ये
आजाराचं प्रमाण 50% वर आले आणि म्हणून महाराष्ट्र सरकारने त्यांचं एक ऋणमुक्ती म्हणून संत गाडगे बाबा स्वच्छता अभियान राबवलं प्रशासकीय स्तरावरनं. आणि आज मी या पळासखेड्याला आलो असता मला असंच जाणवलं की गाव खूप मोठं आहे, खूप चांगली स्वच्छता आहे. मी ग्रामपंचायत कार्यालयाला भेट दिली, सुंदर नियोजन आहे आणि म्हणून हा सगळा जनसमुदाय या ठिकाणी आलेला आहे. मला असं वाटतं की खरोखर संत गाडगेबाबांचे अनुयायी आहेत आणि आम्ही गाडगेबाबांचे अनुयायी आहेत आणि म्हणून या ठिकाणी आलो आहे त्यांच्या दर्शनासाठी. महापुरुषाचा पुतळा 23 फेब्रुवारी 1994 साली सर्व परेड बांधवांनी बसवलेलं आहे. 1994 तेव्हापासून आम्ही कार्यक्रम करत आलेलो आहे आणि जवळजवळ 27 ते 28 वर्ष झाले हा कार्यक्रम चालू आहे. मंदिर कधी बसवत आहे या ठिकाणी? मंदिर तर काही सांगता येत नाही, पुरातन काळात नाही समजा. कधी सांगू मंदिर आहे आणि समोर राम मंदिर आहे, राम मंदिर आहे. असं असं जे मंदिर आहे म्हणजे असं तुम्हाला कुठे पाहायला भेटणार नाही. म्हणजे श्रीरामासमोर मारुती रायांचं मंदिर असं तुम्ही बरेच ठिकाणी फिरले असतील, पण असं कीर्तनकार सुद्धा सांगता की असं मंदिर पाहायला मिळालं नाही. या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोरवरील JBN News ॲप डाउनलोड करून JBN महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईव्ह पहा. नमस्कार.